Hello friends, as we know that the thermodynamics is the branch of science, or it is the branch of physics which deals with the study of conversion of heat energy into the mechanical energy or dynamics or kinetic energy. So in this chapter already we have studied the different laws of conversion of heat from one to another. बघा की आपण कोणकोणते लॉ बघितले याच्यामध्ये. एक पहिला लॉ आपण सुरुवातीला बघितलेला होता की दॅट इज नोन एज एनर्जी कॉन्झर्वेशन लॉ. हे सगळ्यांना ऑलरेडी माहित असतं. What it said, the statement of this is also you know it. The energy cannot be created nor be destroyed, but one form of energy is converted into another form of energy. So that means what? Energy of this universe remains constant, but there always conversion of one form of energy into another form of energy is taking place. So that conversion of energy means what? That is we can say that heat. Heat is one form of energy. So already we studied that heat, then internal energy, and then the work. These are the forms of energy. So to convert one form of energy into another form, one form of energy into another form, there are different laws we have stated. So first we have stated the zeroth law of thermodynamics. Zeroth law of thermodynamics. What it said? याच्यामध्ये आपण काय बघितलं की जर दोन बॉडीज असतील आणि दोन्ही इंडिपेंडेंटली तिसऱ्या बॉडी बरोबर जर इक्विलिब्रियम मध्ये असतील हीट एनर्जीच्या बाबतीत, तर इंडिपेंडेंटली हे दोन्ही पण बॉडीज काय आहेत, थर्मली दे आर इक्विलिब्रियम विथ इच अदर. दॅट मीन्स इफ वी कन्सिडर दॅट इज दी बॉडी ए, बॉडी बी and body C. If A is in thermal equilibrium with respect to C, B is also in thermal equilibrium with respect to C, then automatically we can say that B and A are in equilibrium with each other. म्हणजे काय, in other words, in temperature मध्ये आपण समजावून घ्यायचं झालं तर समजा हे 50 डिग्री टेम्परेचर याचं आहे, हे याच्या कॉन्टॅक्ट मध्ये आलं, याचं सुद्धा 50 डिग्री टेम्परेचर आहे, हेही 50 डिग्री टेम्परेचर मध्ये होतं पूर्वी, हे या बॉडीच्या कॉन्टॅक्ट मध्ये आलं, ट्रान्सफर हीट झाली, इक्विलिब्रियम क्रिएट झालं, तर हे 50 डिग्री आहे. याचा अर्थ ए आणि सी दोन्ही सेम टेम्परेचरला आहेत, बी आणि सी दोन्ही टेम्परेचरला आहेत, तर ऑटोमॅटिकली बी आणि ए हे दोन्ही सेम टेम्परेचरला पाहिजे. दिस इज नोन एज झिरोथ लॉ ऑफ thermodynamics. Second, that is the first law of thermodynamics. First law of thermodynamics. What it says? आपण काय करतोय, एनर्जी कन्व्हर्जन साठी लॉज बनवतो आणि त्या लॉच्या आधारे आपल्याला वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट्स बनवायचे आहेत. तर इथं फर्स्ट लॉ काय सांगतो की इफ वी प्रोव्हाइड सर्टन अमाउंट ऑफ एनर्जी और हीट टू द सिस्टम, dq amount of heat is given to the system, then it is converted to change the internal energy and to do some external work, that is dW. So that means dq is equal to du plus dW, where dq, du and dw are usual meanings. म्हणजे प्लस आणि मायनस इथं गोल करू नका. हे स्टेटमेंट आपण du is equal to dq plus dw असंही लिहू शकतो, ज्यावेळी they have some usual meaning.
लक्षात आलं? हे आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं. आता तिन्ही लॉज कडे तुम्ही लक्षात द्या. हा लॉ वेग आहे, हा लॉ युनिव्हर्सल आहे. या लॉ मध्ये फक्त काय सांगतं की वन फॉर्म ऑफ एनर्जी कॅन बी कन्वर्टेड इनटू अनदर फॉर्म. मी आता जेवण केलेलं आहे, माझ्याकडे ताकद आहे, जेवणामधून जी एनर्जी मला मिळालेली आहे ती मी आता बोलण्यासाठी वापर करतो. याचा अर्थ वन फॉर्म ऑफ एनर्जी इज कन्वर्टेड इनटू अनदर फॉर्म ऑफ एनर्जी. इथं असं कुठेही म्हटलेलं नाही की कुठल्या फॉर्म मधून एनर्जी आलेली आहे, कुठल्या फॉर्म मध्ये चाललेली आहे. हे काही स्टेटमेंट नाही. हे काय आहे, फक्त कोणतीही फॉर्म मधली एनर्जी असेल तर ती दुसऱ्या फॉर्म मध्ये आपण कन्वर्ट करू शकतो. पण या विश्वातली सगळी ऊर्जा जी आहे ती कॉन्स्टंट आहे. झिरोला काय सांगतो की इथं टेम्परेचर आहे. इथं टेम्परेचर कधी आलं का, टेम्परेचर फरक आला का, जाणवला का, हाय एनर्जी लो एनर्जी असं काय झालं का, नाही. इथं काय सांगतं की टेम्परेचर म्हणजे इक्विलिब्रियम, कोण हाय आहे कोण लो आहे. याचा अर्थ काय की समजा एक दोन दगड आपण तीन दगड घेऊया, तीन दगड आहे, दगड आपण घेतले तर दोन दगड आपण काय केले, काही टेम्परेचर पर्यंत तापवले. त्याला आपण म्हणूया ए आणि बी म्हणूया. बी ला आपण आणखी तिसरा एक सी दगड घेतला तर काय होईल की बी दगडाजवळ सी दगड नेला तर हायर टेम्परेचर पासून लोअर टेम्परेचर कडे काय गेलं, टेम्परेचर गेलं आणि इथं काय झालं की इक्विलिब्रियम क्रिएट झालं. इथं इक्विलिब्रियम क्रिएट झालं, एनर्जी फ्लो झाली, इक्विलिब्रियम क्रिएट झालं. या स्टेटमेंट मध्ये असं कुठेही म्हटलेलं नाही की इथून इकडे एनर्जी जायला लागली, असं कधी म्हटलेलं नाही. कुठून एनर्जी जायला लागली की आपल्याला माहिती नाही. तर दोन दगड कॉन्टॅक्ट मध्ये आले की एक्सचेंज, हीट एक्सचेंज केले, दोन्ही इक्विलिब्रियम स्टेटमेंट मध्ये आले, स्टेट मध्ये आले. दुसरे ए आणि सी आपण घेतलं, तेही एकमेकाला जोडले तर तेही एकमेकाला काय झाले, इक्विव्हॅलेंट स्टेट मध्ये आले. आता बी आणि सी जर बी आणि ए चा जर कम्पेअर केला तर काय व्हायला पाहिजे, हे दोन्ही पण ऑटोमॅटिकली काय पाहिजे, इक्विलिब्रियम पाहिजे. लक्षात आलं? सो देयर इज नो, दॅट इज द statement related with respect to from which to which the heat is flowing. There is no statement. First law also gives some amount of heat energy is given to any system. कुठून आली, हायर टेम्परेचर कडून आली का लोअर टेम्परेचर कडून आली हे आपल्याला माहिती, पण त्याला आपण एनर्जी दिली तर त्यावेळी ती एनर्जी कुठे युटिलाइज झाली, याचं कन्व्हर्जन, ह्या हीट एनर्जीचं कन्व्हर्जन कशामध्ये झालं हे स्टेटमेंट कोण केलं, फर्स्ट लॉ. आता आपल्याला काय करायचं आहे की याचे डायरेक्शन्स बघायचे, हीट फ्लोचे डायरेक्शन्स बघायचे. सो नाउ वी आर गोइंग टू स्टेट द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. बघा आता हे समजलं सगळं ना, एनर्जी कन्झर्वेशन समजलं, झिरोथ लॉ समजला, फर्स्ट लॉ समजला. आता आपण जाऊया की सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. Second law of thermodynamics. मित्रांनो, प्रत्येक लॉ आपल्याला माहित आहे की एक स्टेटमेंट तरी असतो, एक रिलेशन तरी असतं, पण हा लॉ याला अपवाद आहे. हा लॉ बनवत असताना बऱ्याच जणांनी वेगवेगळ्या अँगलने विचार केला आणि वेगवेगळे स्टेटमेंट बनवले. काही स्टेटमेंट आपल्याला चर्चा करायची. त्या अगोदर आपल्याला आणखी एक बघूया की जनरली निसर्गामध्ये आपल्याला काय दिसतं. निसर्गामध्ये काय दिसतं की हीट ऑलवेज फ्लो फ्रॉम हायर टू लोअर. असं कधी झालेलं आहे का की गरम चहाचा कप आम्ही इथं आणून ठेवलाय रूम मध्ये आणि रूम मधली ऊर्जा परत त्याला गरम करते आणि वाफ करून दिलेली आहे, वाफ होऊन गेलेली आहे. असं कधी झालंय का? नाही झालं. हीट एनर्जी फ्लो फ्रॉम हायर टू लोअर, नॉट लोअर टू हायर. हे आपल्याला जनरल स्टेटमेंट आहे. असं कधी झालेलं आहे का की जगामध्ये जर तुम्ही बघितलं समुद्रात
बघितलं, समुद्राचं पाणी सूर्याची उष्णता भरपूर ऍब्सॉर्ब करतं, कारण आपण समुद्र हा किती आहे 2-3 भाग समुद्रच आहे. तर या सगळ्या सिस्टीम मध्ये समुद्राकडे भरपूर एनर्जी आहे, पण ती आपण ऊर्जा घेऊन समुद्रातली ऊर्जा काढून जहाज चालवण्यासाठी आपण वापरू शकतो का? नाही. सो यू आर गोइंग टू थिंक that is huge amount of energy is there, but you cannot directly utilize that amount of energy to run the ships. Similarly, in atmosphere also, this atmosphere contains different large number of layers. So when sun energy falls on this atmosphere, the atmosphere will get heated. That contains large amount of energy as compared to small systems. That contains large amount of energy, but that large amount of energy we cannot use to fly the ships, fly the aeroplanes. म्हणजे आपण वातावरणातील ऊर्जा घेऊन विमान उडवू शकतो का? नाही. पण आता आपल्याला स्टेटमेंट करायचं आहे की जनरली हे का होतं. तर वेगवेगळे स्टेटमेंट मी तुम्हाला लिहून देतो. पहिल्यांदा बघा, पहिले स्टेटमेंट सिंपल स्टेटमेंट ज्याला आपण म्हणतो, सिंपल स्टेटमेंट. So what this statement states? As we observe in the nature, that statement is given by the second law of thermodynamics, that is simple statement. So this statement states that heat always flow from higher to lower temperature. Higher to lower. So this simple statement gives that the direction of heat flow, that gives the heat always flow from higher to lower. असं एखादा दगड आहे का की तो स्वतःला उड्या मारून घेतो आणि हाय टेम्परेचर हाय पोटेन्शियल एनर्जी जातो आणि नंतर मग खाली येतो? नाही. तो लोअर टेम्परेचरला राहण्याचा प्रयत्न करणार, लोअर पोटेन्शियल एनर्जीला राहण्याचा प्रयत्न करणार. याचा अर्थ प्रत्येक गोष्ट या पृथ्वीवर या विश्वामध्ये लोअर टेम्परेचर मेंटेन करण्याचं काम करतात. पण ज्यांच्याकडे हायर टेम्परेचर आहे ते दुसऱ्याला टेम्परेचर किंवा एनर्जी देत असतात. So heat flow from higher to lower. Lower to higher जाईल का? नाही जाणार. ऑटोमॅटिक नाही जाणार. पण त्याला दुसऱ्या स्टेटमेंटला जातं. Now we can define another statement. That is second statement. We can define the Clausius statement. दुसरे एक स्टेटमेंट क्लॉसियस या शास्त्रज्ञानं डिफाइन केलेलं आहे. सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. हे सगळे भरपूर स्टेटमेंट्स आहेत. त्या स्टेटमेंट पैकी काही स्टेटमेंट आपण बघतोय. सेकंड आणि दोज आर कॉल्ड एज सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. सो फर्स्ट that is the simple statement, and then we are going to see the Clausius statement. What the Clausius statement? I will write first here. It is impossible for a self-acting machine working in a cyclic process. हे तुम्ही आत्ताच लिहून घेतला तरी चालेल. इन अ सायक्लिक प्रोसेस टू ट्रान्सफर heat from a body at lower temperature to a body at higher temperature without
aid of external aid of an external agency. External agency. स्टेटमेंट परत एकदा मग आपण आता याचा अर्थ आपण समजून घेऊ. अकॉर्डिंग टू क्लासेस स्टेटमेंट इट इज इम्पॉसिबल म्हणजे असं पॉसिबल नाही. काय पॉसिबल नाही? फॉर ए सेल्फ ऍक्टिंग मशीन म्हणजे ऑटोमॅटिक मशीन जी काम करते त्या मशीनला असं पॉसिबल नाही. काय पॉसिबल नाही? फॉर मशीन वर्किंग इन अ सायक्लिक प्रोसेस म्हणजे त्याच प्रोसेस मधून सायक्लिक प्रोसेस मधून जाते. वर्किंग इन अ सायक्लिक प्रोसेस टू ट्रान्सफर दिस इज मोस्ट इम्पॉर्टंट टू ट्रान्सफर हीट फ्रॉम a body at higher temperature at a lower temperature to a body at higher temperature म्हणजे त्या मशीनला असं करणं शक्य नाही. काय करणं शक्य नाही की हीट एनर्जी कुणाकडनं घ्यायची आहे? लोअर एनर्जी कडनं घ्यायची आहे, लोअर टेम्परेचर कडनं घ्यायचं आहे आणि हायर टेम्परेचर कडे द्यायचं. ऑटोमॅटिकली ह्या मशीनला करणं शक्य नाही. कधी शक्य आहे? वेन विदाउट द एड ऑफ an external agency. So, to act or to extract the heat from lower temperature and transfer it to the higher temperature, you need some external work, external agencies, external some reason, so that that machine will take the heat from lower temperature and it transferred to the higher temperature. So, this statement is known as classic statement. सगळ्यांना समजलं का? बघा परत एकदा की कोणत्याही मशीनला बाहेरच्या वर्क शिवाय काय पॉसिबल नाही की लोअर टेम्परेचर पासून हायर टेम्परेचर कडे एनर्जी नेणं शक्य नाही. कधी शक्य आहे? ज्यावेळी त्याला आपण काहीतरी ऊर्जा देतो, एनर्जी देतो, वर्क करतो आणि त्याच वेळी त्या मशीनला शक्य आहे की लोअर पासून हायर टेम्परेचर कडे ऊर्जा देतो. आपण नेहमी बघतोय की विहिरीमधून पाणी, विहिरीतलं जे पाणी आहे ते लोअर एनर्जी आहे कारण पोटॅन्शियल एनर्जी त्याची कमी आहे. आणि आपण मोटर लावतो याचा अर्थ काय करतो? मोटरला आपण एक्सटर्नल ऊर्जा देतो, इलेक्ट्रिक ऊर्जा देतो, एक्सटर्नल एजन्सी ऊर्जा देतो. मोटर हे मशीन आहे, त्याला एक्सटर्नल एजन्सी देतो, एक्सटर्नल वर्क देतो म्हणजे करंट देतो आणि मग ते काय करतो मशीन की लोअर टेम्परेचर किंवा लोअर एनर्जी जी खालची ऊर्जा पाणी आहे ते पाणी वर खेचण्याचं काम तो करू शकतो. ऑटोमॅटिक खेचेल का? ऑटोमॅटिक वर येईल का पाणी? नाही. त्याला खेचण्यासाठी आपल्याला काय द्यावं लागेल? ऊर्जा द्यावी लागेल. ऊर्जा देणं म्हणजेच वर्क करणं म्हणजेच आपण करंट देतो त्या मशीनला. मशीन म्हणजे मोटर आपण सपोज केला तर आपण लोअर टेम्परेचर पासून हायर टेम्परेचर कडे काय करू शकतो? ऊर्जा नेऊ शकतो. सो दिस स्टेटमेंट इज कॉल्ड एज द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. On this statement, two machines are working. One that is known as first machine that is called as the refrigerator, and the second is called as heat pump. दोन मशीन या स्टेटमेंट वर वर्क करतात. एक आहे रेफ्रिजरेटर आणि दुसरा आहे हीट पंप. दोन्हींचं वर्क सेम पण सिस्टीम थोडीशी वेगळी आहे. ह्या स्टेटमेंट वर वर्क करतात याचा अर्थ लोअर टेम्परेचर कडून काय घेतात? ऊर्जा घेतात आणि हायर टेम्परेचर कडे देतात. याचा अर्थ होता की आपण थोडंसं डायनॅमिकली बघूया की इथं लोअर टेम्परेचर आहे आणि इकडे हायर टेम्परेचर आपण मागूया. So this is higher temperature, it is lower temperature. So we can represent by some other line. So this is higher temperature and this is lower temperature. Lower temperature ला आपण काय म्हणूया? स्पेस इन द रेफ्रिजरेटर म्हणूया. स्पेस
इन अ रेफ्रिजरेटर. ओके. आता स्पेस म्हणजे तुम्ही फ्रीज बघितलं का? फ्रीज म्हणजे रेफ्रिजरेटर. फ्रीजचं जे वर्किंग आहे ते ह्या क्लासियस स्टेटमेंट वर अवलंबून आहे. फ्रीज मध्ये काय होतं बघा, तर फ्रीज मध्ये एक फ्रीज आहे, त्याचा दरवाजा बंद असतो, आतमधला जो स्पेस आहे तो स्पेस कूल असतो आणि बाहेरचं टेम्परेचर जास्त असतं. तर रेफ्रिजरेटर मध्ये जे मशीन दिलेलं आहे, मोटर दिलेलं आहे, त्या मोटरचं काम आहे इथं आपण म्हणूया आर रेफ्रिजरेटर. ह्या मशीनचं काय काम आहे की लोअर स्पेस मधनं एनर्जी काढून घेणं, त्या फ्रीज मधली एनर्जी काढून घेणं आणि ऍटमॉस्फिअरला देणं. इथं आपण ऍटमॉस्फिअर म्हणूया. So it is at higher temperature. It is at lower temperature. So what this machine does? It takes the energy from lower and transfer to the higher temperature at the atmosphere by automatic करू शकेल का? नाही. You are going to give some work. Some work म्हणजे इलेक्ट्रिक एनर्जी त्याला द्यावं लागेल. ज्यावेळी इलेक्ट्रिक एनर्जी द्या, फ्रीज तुम्ही सगळ्यांकडे घेतलंय ना, फ्रीज. दिस मशीन इज अ रेफ्रिजरेटर which work on this classical statement that body takes the energy from lower and transfer to the atmosphere. So now here आता समजा याच्यातील एनर्जी Q1 अमाउंट ऑफ एनर्जी घेतली आहे, तर ह्याला काय दिली, ऍटमॉस्फिअरला काय दिली, ऍटमॉस्फिअरला समजा Q2 अमाउंट ऑफ एनर्जी दिली. So Q2 is equal to Q1 plus W. म्हणजे जेवढी ऊर्जा आपण एक्सटर्नल दिली ती ऊर्जा आणि घेतलेली ऊर्जा दोन्ही ऊर्जा बाहेर टाकल्यामुळे आपल्याला बाहेरचा जे पाठीमागचा जो भाग आहे तो गरम दिसतो. म्हणजे इथं लोअर एनर्जी कडून हायर एनर्जी कडे. हीट पंपचं सुद्धा सेम सिच्युएशन आहे, पण थोडंसं याच्यामध्ये काय बदल आहे बघा की रेफ्रिजरेटर आपल्या देशामध्ये आपण काय करतो, फ्रीज वापरतो. म्हणजे आपल्या देशातलं जे टेम्परेचर आहे ते टेम्परेचर हायर आहे. पण युरोपियन कंट्रीमध्ये गेला तर युरोपियन कंट्रीमध्ये तुम्हाला काय दिसतं की तिथं खूप थंड वातावरण असतं आणि त्यांना त्यांचे घर किंवा रूम्स हे हीट करायचे असतात, हायर टेम्परेचर न्यायचं असतं. तर तिथं एका भिंतीमध्ये एक मशीन बसवलेलं आहे, जसं आपण एसी बसवतो की नाही तसं हीट पंप बसवलेलं असतं. ते हीट पंप पण काय करतात की बाहेरील ऍटमॉस्फिअरची ऊर्जा, बाहेरचं ऍटमॉस्फिअर सुद्धा थंड आहे, पण त्या थंड असलेल्या वातावरणातील पण ऊर्जा काढून घेतात आणि रूमला देतात. लक्षात आलं का बघा की इथं सुद्धा लोअर टेम्परेचर कडूनच हायरला चाललंय, तिथं सुद्धा लोअर टेम्परेचर कडूनच ऊर्जा घेतात आणि हायर टेम्परेचरलाच देतात. लक्षात आलं, हीट इकडे सप्लाय करतात या रूम मध्ये. So heat pump is also once again the same format. So it is at higher temperature. Then heat pump P I will represent here. This is lower temperature. आता lower temperature ला कोण आहे, ऍटमॉस्फिअर. बाहेरची ऊर्जा आपण काढून घेणार आहे. लोअर टेम्परेचर ला कोण आहे, ऍटमॉस्फिअर आहे. इथं ऍटमॉस्फिअर आहे आणि हायर टेम्परेचर ला कोण आहे, रूम आहे. म्हणजे स्पेस इन हॉल मध्ये किंवा घरातील एखादी खोली, जी खोली आपल्याला गरम करायची आहे त्या गरम करणाऱ्या खोलीमध्ये आपण जसं आपण इथं एसी बसवतो तसं युरोपियन कंट्रीमध्ये हीट पंप बसवतात. जे हीट पंप काय करतात की बाहेरची ऊर्जा आतमध्ये आणतात आणि रूम गरम करतात. सो हीट फ्लोज फ्रॉम ऍटमॉस्फिअर टू पंप अँड देन टू द रूम. So now to do such a work, that is the conversion, we need some external work. So this external work is that is the समजा इथे Q1 amount of energy घेतली, पण इथं Q2 is equal to Q1 plus W. So Q2. So this is the classical statement. This is the second law of thermodynamics. What the thermodynamics मध्ये काय सांगितलंय, त्या सेकंड लॉ काय सांगतो की लोअर एनर्जी कडनं जर हायर एनर्जी कडे आपल्याला जायचं असेल तर आपल्याला एक्सटर्नल वर्क करावं लागतं. सो दिस इज दी ओव्हरऑल स्टेटमेंट. टू स्टेटमेंट वी हॅव सीन. नाउ वन मोर स्टेटमेंट इज देयर. वी विल सी दी वन मोर स्टेटमेंट. Kelvin
प्लॅंक स्टेटमेंट. केल्विन प्लॅंक स्टेटमेंट. इथं मी परत एकदा ते वाक्य लिहितो, जे स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट लिहितो आणि मग आपण त्याचा अर्थ बघूया. इट इज impossible. It is impossible to constant continuous statement बघा. It is impossible to construct an engine working in a cyclic process whose sole purpose is to convert heat energy from a single heat reservoir into an equivalent amount of work. So this is this statement. So what this statement represents, what this statement says, we are going to discuss first, and then we can construct the machine and its efficiency. केल्विन प्लॅंक्स कॉन्स्टंट चं स्टेटमेंट सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स साठी काय बघा. हेही डायरेक्शन ऑफ एनर्जी दाखवतो, पण डायरेक्शन दाखवत असताना थोडंसं त्यांनी काय केलेलं, स्टेटमेंट बदललेलं. काय बदललेलं? इट इज सेल इम्पॉसिबल, म्हणजे पॉसिबल नाही. कुणाला? की असं इंजिन कन्स्ट्रक्ट करायला पॉसिबल होऊ शकत नाही. काय पॉसिबल होऊ शकत नाही? कुठलं इंजिन करायला पॉसिबल होत नाही? की जे इंजिन ज्याचं सोल पर्पज आहे, म्हणजे जे इंजिन कशासाठी वापरणार आहे, ज्याचं पर्पज आहे. काय पर्पज आहे? कन्वर्ट हीट एनर्जी फ्रॉम अ सिंगल हीट रिझर्वायर इनटू एन इक्विव्हॅलेंट अमाउंट ऑफ वर्क. थोडंसं स्टेटमेंट फोडून घेतलं तर तुम्हाला लक्षात येईल की हे इंजिन जाऊ दे पहिल्यांदा. आपण हे स्टेटमेंट घेऊया. सिंगल हीट रिझर्वायर मधून हीट काढून घ्यायची आहे, म्हणजे हीट एनर्जी, क्यू अमाउंट ऑफ हीट एनर्जी एकाकडून काढून घ्यायची आहे आणि त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये करायचं आहे? वर्क मध्ये करायचं. सो दिस इज स्टेटमेंट गिव्स दिस ओव्हरऑल दिस स्टेटमेंट ऑफ सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. सो अकॉर्डिंग टू केल्विन प्लॅंक्स स्टेटमेंट, it is impossible to convert for any engine the amount of heat taken into work. याचा अर्थ काय? समजा आपण वेगवेगळ्या गाड्या आपण वापरतो, त्या गाड्यामध्ये सुद्धा वेगवेगळे इंजिन्स असतात. इंजिन इज वन ऑफ दी मशीन that converts one form of energy into another form. आपण जेवढी ऊर्जा हीटच्या स्वरूपात आपण त्याला देऊ, तेवढी सगळी ऊर्जा वर्क मध्ये कन्वर्ट व्हायला पाहिजे, पण या स्टेटमेंट नुसार ती होत नाही. सो देयर इज सम लॉस ऑफ एनर्जी. सो वी कॅन सी द डायग्रामॅटिकली. समजा इथे
हायर टेम्परेचर, इकडे एक लोअर टेम्परेचर आहे, इथे एक हायर टेम्परेचर आपण मानलं, हायर टेम्परेचर किंवा हायर एनर्जी, इथे लोअर एनर्जी आपण मानली. हायर एनर्जी कडून लोअर एनर्जी कडे जाणार आहे, पण हे मशीन काय करतं, हायर एनर्जी कडूनच एनर्जी घेतं, पण ते सगळं एनर्जी कशामध्ये कन्वर्ट करू शकत नाही, वर्क मध्ये, इक्विव्हॅलेंट अमाउंट ऑफ मेकॅनिकल वर्क मध्ये आपण कन्वर्ट करू शकत नाही. बट देयर इज सम लॉस ऑफ एनर्जी ड्यू टू वर्क, ड्यू टू वर्क. म्हणजे त्या मशीनला तुम्हाला वर्क करण्यासाठी थोडी ऊर्जा द्यावी लागते, ती ऊर्जा लॉस मध्ये जर झाली तर या हायर कडून जर समजा आपण Q1 अमाउंट ऑफ एनर्जी काढून घेतली तर त्याचं कन्व्हर्जन वर्क मध्ये करण्यासाठी किंवा मेकॅनिकल एनर्जी मध्ये दुसऱ्या मध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपण Q2 एवढी अमाउंट ऑफ एनर्जी दिली तर काय होईल बघा. सो Q1 मस्ट बी इक्वल टू Q2 minus W. So this is the actual statement, not this statement. So this statement gives rise to this relation. म्हणजे कोणतंही मशीन असेल तर त्याला किती पण ऊर्जा हायर टेम्परेचर कडून लोअर टेम्परेचर कडे करण्याचं काम दिलं तरी सुद्धा ते करत असताना काही ऊर्जा ही लॉस होते, काही ऊर्जा लॉस होते, याचा अर्थ ती वर्क मध्ये कन्वर्ट होते, हीट मध्ये कन्वर्ट होते आणि उरलेली ऊर्जा दुसऱ्या फॉर्म मध्ये कन्वर्ट होते. असं जर असेल तर आपण याची इफिशियन्सी कशी काढू, कुठल्याही मशीनची इफिशियन्सी काढूया बघूया. इफिशियन्सी आपल्याला माहिती आहे. सो इफिशियन्सी इज रिप्रेझेंटेड बाय इट. इफिशियन्सी इज नथिंग बट द अमाउंट ऑफ आउटपुट डिवाइडेड बाय इनपुट गिवन. इथे आपण गिवन किती दिलं, Q1 अमाउंट ऑफ एनर्जी दिली, हीट दिलेला आहे. सो हीट इज प्रोव्हाइडेड अँड व्हॉट इज द आउटपुट, वर्क डन इज आउटपुट, वर्क डन इज आउटपुट. So whole energy cannot be converted into work done, but some amount of energy is wasted. So now what that amount of work is coming here, what amount of work is coming here from this statement, W is equal to काय येईल, Q2 minus Q1. लक्षात घेतलं बघा सगळ्यांना. So now put the value of Q2 minus Q1, that is about instead of work done Q1, and what is the heat provided, Q1 amount of heat provided. So this is Q1 amount of heat provided. So now we can write the efficiency eta is equal to Q2 divided by Q1 minus Q1 divided by Q1. किंवा जर समजा आपण हायर टेम्परेचर मानलं याला Q1 ला, तर इथे Q1 minus Q2 आपण मानला. So Q1 divided by Q1 and Q2 divided by Q1. So that gives rise to efficiency. Q1 cancels, 1 minus Q2 divided by Q1. So this is the efficiency of any heat engine. What it represents? What it tells? Efficiency is not always 100%. म्हणजे 1 लिटर तुम्ही पेट्रोल टाकला तर 100 किलोमीटर जायला पाहिजे. तर 100 किलोमीटर न जाता गाडी किती पळते, काही 35 किलोमीटर पळतात, काही 10 किलोमीटर पळतात, काही 20 किलोमीटर पळतात आणि उरलेली एनर्जी कशामध्ये वेस्ट होते, उरलेली एनर्जी वेस्ट होते ती वर्क करण्यामध्ये आणि मग त्याची इफिशियन्सी कमी होते. ती इफिशियन्सी, सो एनी इंजिन विल नॉट डू 100% इफिशियंट वर्क. इन टर्म्स ऑफ टेम्परेचर आपण जर बघितलं, समजा हायर टेम्परेचर जर Q1 म्हणजे हीट आहे ना, हीट इज ऑलवेज रिप्रेझेंटेड बाय टेम्परेचर. सो T2 डिवाइडेड बाय T1. सो दिस इज द एक्सप्रेशन फॉर द इफिशियन्सी ऑफ एनी इंजिन. Understand? So these are the 3 laws which we have stated here. One simple law, that is heat flow from higher to lower. Second law, Clausius, it is impossible to act any self-acting machine to take the heat from lower to higher without any external work. Third, Kelvin Planck's
it is impossible to convert total amount of heat taken from higher to lower in the form of work, but some energy is wasted. That energy wasted whenever you calculate, then you can get the efficiency of the engine.